रयत शिक्षण संस्था सातारा, रयत ऑनलाईन स्कूल एज्युकेशन रोज प्रकल्प सन 2021-2022, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड. विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, इयत्ता 11वी. मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने. विषय शिक्षिका प्राध्यापिका श्रीमती गाडे SS. विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, इयत्ता 11वी. प्रकरण पहिलं, व्यवसाय स्वरूप आणि व्याप्ती. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. व्यवसाय स्वरूप आणि व्याप्ती यातील पुढील घटक आहे व्यवसायाच्या कृतीचे वर्गीकरण. व्यवसाय म्हणजे काय तर समाजाच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी वस्तू व सेवांचे व नफा मिळवण्याच्या दृष्टीने उत्पादन व विक्रीसाठी व्यक्तीने सामूहिक प्रयत्न म्हणजेच व्यवसाय होय. व्यवसाय ही एक आर्थिक कृती आहे. आर्थिक कृतीमध्ये वस्तू व सेवा यांचे उत्पादन, वितरण, उपभोग यांचा समावेश होत असतो. व्यवसाय कृतीच्या वर्गीकरणामध्ये अ आहे उद्योग, ब आहे वाणिज्य. यानंतर व्यवसाय. व्यवसायामध्ये उद्योग आणि वाणिज्य. उद्योगामध्ये 3 प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे प्राथमिक उद्योग. प्राथमिक उद्योगाचे 3 प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे शेती उद्योग, दुसरा आहे निष्कर्ष उद्योग, तिसरा आहे जैविक उद्योग. त्यानंतर उद्योगाचा दुसरा प्रकार म्हणजेच दुय्यम उद्योग. त्यामध्ये एक आकडा आहे उत्पादन उद्योग, दुसरा आहे बांधकाम उद्योग, तिसरा आहे सेवा उद्योग. त्यामध्ये एक वाहतूक उद्योग, त्यानंतर बँक, तिसरा आहे हॉटेल, 4 आहे पर्यटन, 5 आहे मनोरंजन. या सर्व घटकांचा सेवा उद्योगामध्ये समावेश होत असतो. यानंतर वाणिज्य. वाणिज्याचे 2 प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे व्यापार. व्यापाराचे 2 प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे अंतर्गत व्यापार. अंतर्गत व्यापाराचे 2 प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे घाऊक व्यापार, दुसरा आहे किरकोळ व्यापार. त्यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापाराचे 3 प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे आयात व्यापार, दुसरा आहे निर्यात व्यापार, तिसरा आहे पुनर्निर्यात व्यापार. त्यानंतर दुसरा प्रकार व्यापाराची अनुषंगिक साधने. यामध्ये 1 वाहतूक, 2 गोदाम, 3 विमा, बँक, 5वा जाहिरात, 6वा व्यापारी अभिकर्ते, 7वा संदेशवहन. या सर्व घटकांचा व्यापारी अनुषंगिक साधनांमध्ये समावेश होत असतो. यानंतर व्यवसायाचे प्रकार पुढील प्रमाणे पाहूया. त्यामध्ये उद्योग. उद्योग म्हणजे कच्च्या मालावर प्रक्रिया करून वापरायोग्य वस्तूत रूपांतर करण्याची प्रक्रिया होय. यामध्ये वस्तूचे उत्पादन, प्रक्रिया, उत्खनन, प्रजनन, पशुपालन यांचा समावेश होतो. उत्पादित होणारा माल हा ग्राहकोपयोगी वस्तू असतात. त्याचबरोबर ग्राहकांच्यासाठी वस्तू थेट ग्राहकाद्वारे वापरल्या जातात, तर भांडवली वस्तूंचा उपयोग उद्योगाच्या पुढील उत्पादनासाठी केला जातो. उद्योग म्हणजे वस्तू उत्पादनाचा समूह होय. एकाच प्रकारच्या किंवा संबंधित वस्तूचे उत्पादन करणारा समूह होय. उदाहरणार्थ साखर उद्योगात ऊसापासून साखर बनवणे, तसेच इलेक्ट्रॉनिक उद्योगात इलेक्ट्रॉनिक वस्तू तयार करणाऱ्या सर्व कारखान्यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे बँकिंग, उपहारगृह, विमा कंपन्या इत्यादी सेवांचा सुद्धा उद्योगामध्ये समावेश होतो. उद्योगामुळे रूप उपयोगिता निर्माण होते. उद्योगामध्ये कच्च्या मालाचे रूपांतर वापरायोग्य पक्क्या मालात केले जाते. यासाठी मानवी श्रम, यंत्रे व भांडवलाची आवश्यकता असते. सर्व औद्योगिक कार्य ही कारखान्यातून चालतात. काही लहान स्वरूपाची कामे सुद्धा घरातून पूर्ण करता येतात. थोडक्यात हे सर्व उद्योग किंवा उद्योगाच्या आकारमानावर अवलंबून असतात. त्यामध्ये उद्योगाचे प्रकार पुढील प्रमाणे अ प्राथमिक उद्योग, ब दुय्यम उद्योग, क सेवा उद्योग. त्यातील पहिला आहे प्राथमिक उद्योग. प्राथमिक उद्योगामध्ये प्राथमिक उद्योग हे निसर्गावर अवलंबून असतात. हे निसर्गावर उद्योग केले जातात, म्हणून प्राथमिक उद्योगातून निर्माण झालेल्या उत्पादनावरती दुय्यम उद्योग सुद्धा चालत असतात. त्याचप्रमाणे प्राथमिक उद्योगाचे 3 प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे शेती उद्योग.
या उद्योगात शेती उद्योगाचा समावेश होत असतो. त्याचबरोबर या उद्योगात मध्ये वस्तूचा दर्जा विविध घटकावर अवलंबून असतो. उदाहरणार्थ जमिनीची उत्पादकता, पाऊस, हवामान यांचा संबंध येत असतो. यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे निष्कर्ष उद्योग. या उद्योगामध्ये जमिनीतून किंवा समुद्रातून संपत्ती किंवा नैसर्गिक संपत्ती सुद्धा प्रयत्नपूर्वक बाहेर काढून ती शुद्ध स्वरूपात करण्यात येते. त्या उद्योगास निष्कर्ष उद्योग असे म्हणतात. उदाहरणार्थ खाणीतून खनिजे बाहेर काढणे किंवा समुद्रातून नैसर्गिक संपत्ती बाहेर काढणे. या उद्योगामुळे सोने, चांदी, हिरे, गॅस, पेट्रोलियम इत्यादी वस्तू मिळतात. त्यानंतर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे जैविक उद्योग. या प्राथमिक उद्योगात पशु, पाळीव प्राणी यांची जोपासना करून त्यांच्यापासून पुनरुत्पादन करणे व विशिष्ट वनस्पतींच्या रोपांची लागवड करणे या उद्योगास जैविक उद्योग असे म्हणतात. उदाहरणार्थ रोपटे पालन, पशुपालन, कुक्कुटपालन, मेंढीपालन इत्यादी. त्याचबरोबर वनशेतीचीही लागवड केली जाते. यानंतर उद्योगाचा दुसरा प्रकार म्हणजेच दुय्यम उद्योग. जे उद्योग कच्च्या मालासाठी प्राथमिक उद्योगावर अवलंबून असतात त्या उद्योगांना दुय्यम उद्योग असे म्हणतात. उदाहरणार्थ कापसापासून कापड निर्मिती करणे किंवा ऊसापासून साखर उत्पादन करणारे उद्योग इत्यादी. दुय्यम उद्योगाचे दोन प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे उत्पादन उद्योग. ज्या उद्योगात कच्च्या मालाचे व मनुष्यबळाच्या साह्याने किंवा यंत्राच्या साह्याने पक्क्या मालात रूपांतर करणे यालाच उत्पादन उद्योग असे म्हणतात. यामध्ये भांडवली वस्तू, गृह उपयोगी वस्तूंचा समावेश केला जातो. उदाहरणार्थ कागद, कापड, साबण, इलेक्ट्रॉनिक वस्तू तयार करणे. यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजेच बांधकाम उद्योग. या उद्योगात इमारती बांधणे, पूल बांधणे, रस्ते तयार करणे इत्यादींचा समावेश केला जातो. या उद्योगात वस्तू उत्पादन व विक्री एकाच ठिकाणी केली जाते. त्यानंतर तिसरा आकडा सेवा उद्योग. या उद्योगात प्राथमिक व दुय्यम उद्योगांना सेवा या पुरवल्या जातात. या उद्योगातून सेवांची निर्मिती करून ग्राहकांना सेवा पुरवल्या जातात. उदाहरणार्थ बँका, वाहतूक सेवा, पर्यटन, विमा इत्यादींचा समावेश सेवा उद्योगामध्ये केला जातो. यानंतर व्यवसाय कृतीचा दुसरा प्रकार तो म्हणजे वाणिज्य. वाणिज्य हा व्यवसायातील कृतीचा घटक आहे की जो उद्योगाने निर्माण केलेल्या वस्तू व सेवांचे वितरण करतो. जो विभाग वस्तू व सेवा वितरण करतो त्यास वाणिज्य असे म्हणतात. वाणिज्य हा व्यवसायाचाच एक भाग आहे. उत्पादित वस्तू अंतिम ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचे कार्य वाणिज्यमध्ये केले जाते. वाणिज्य व उद्योग हे एकमेकांना पूरक असतात. बाजारपेठेतील मागणीची बाजू म्हणजेच वाणिज्य तर पुरवठ्याची बाजू म्हणजेच उद्योग होय. त्यानंतर वाणिज्य बरोबर व्यापार अधिक व्यापाराची अनुषंगिक साधने म्हणजेच व्यापार अधिक वाहतूक अधिक संदेशवहन अधिक विमा अधिक बँका अधिक गोदामे अधिक व्यापारी अभिकर्ते अधिक जाहिरात या सर्वांचा समावेश वाणिज्यमध्ये होत असतो. म्हणून अर्थव्यवस्थेमध्ये वाणिज्य ही महत्त्वाची भूमिका पार पाडते. वाणिज्याचे दोन प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे व्यापार. वस्तू व सेवा यांची खरेदी विक्री करणाऱ्या व्यवहाराला व्यापार म्हणतात. उत्पादक व ग्राहक यांच्यातील संबंध साधणारा व्यापारी दुवा आहे. व्यापारामध्ये वस्तू व सेवा यांचा परस्पर व अदलाबदल केली जाणाऱ्या वस्तूला विनिमय वस्तू असे म्हणतात. ग्राहकांना वस्तू वेगवेगळ्या बाजारपेठेत उपलब्ध करून दिल्या जातात. त्यामुळे वस्तू व सेवांचे मालकी हक्क हस्तांतरात स्वरूपात केले जाते. त्यानंतर व्यापाराचे प्रकार पुढील प्रमाणे. त्यामध्ये पहिला प्रकार आहे
अंतर्गत व्यापार देशाच्या भौगोलिक सीमांतर्गत चालणाऱ्या खरेदी विक्रीच्या व्यवहारांना अंतर्गत किंवा देशी व्यापार असे म्हणतात. हा व्यापार एकाच देशातील नागरिकांमध्ये होत असतो. अंतर्गत व्यापारात व्यवहाराची पूर्तता ही स्वदेशी चलनात होत असते. म्हणून अंतर्गत व्यापाराचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. त्यामधला पहिला प्रकार आहे घाऊक व्यापार. घाऊक व्यापारात वस्तू व सेवा मोठ्या प्रमाणात खरेदी व विक्री केल्या जातात. घाऊक व्यापारी उत्पादकाकडून मोठ्या प्रमाणावर मालाची खरेदी करून किरकोळ व्यापाऱ्यांना लहान लहान प्रमाणात विक्री करतात. म्हणून घाऊक व्यापारी हा उत्पादक व किरकोळ विक्रेता यांच्यामधील दुवा आहे. यानंतर दुसरा प्रकार किरकोळ व्यापारी. जो व्यापारी घाऊक व्यापाऱ्याकडून किंवा काही वेळा प्रत्यक्ष उत्पादकाकडून वस्तूची खरेदी करतो व अंतिम ग्राहकास लहान प्रमाणात विक्री करतो त्यास किरकोळ व्यापारी असे म्हणतात. किरकोळ व्यापारी हा उत्पादक व ग्राहक यांच्यामधील दुवा आहे. यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापार हा व्यापाराचा प्रकार दुसरा आहे. यामध्ये दोन किंवा दोनपेक्षा अधिक देशांमध्ये चालणाऱ्या व्यापाराला आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हणतात किंवा याच व्यापाराला विदेशी व्यापार किंवा परकीय व्यापार असेही म्हणतात. हा व्यापार परकीय चलनाच्या सहाय्याने होतो. उदाहरणार्थ भारत व अमेरिका या देशामध्ये होणारा व्यापार हा आंतरराष्ट्रीय व्यापार आहे. आंतरराष्ट्रीय व्यापाराचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे. त्यामध्ये एक आकडा आयात व्यापार. देशातील नागरिकांच्या उपभोगासाठी व वापरासाठी वस्तू व सेवा यांची खरेदी दुसऱ्या देशातील उत्पादकाकडून अथवा व्यापाऱ्याकडून करणे यास आयात व्यापार असे म्हणतात. उदाहरणार्थ अरब राष्ट्राकडून पेट्रोलियम खरेदी करणे. यानंतर दुसरा प्रकार निर्यात व्यापार. आपल्या देशातील वस्तू व सेवा यांची विक्री परदेशातील नागरिकांना करणे यास निर्यात व्यापार असे म्हणतात. उदाहरणार्थ भारतातील साखर, चहा, ताग इत्यादी वस्तू इंग्लंडमधील रहिवाशांना विकणे. आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे पुनर्निर्यात. यामध्ये आयात व निर्यात यांचे एकत्रीकरण म्हणजेच पुनर्निर्यात होय. यामध्ये एका देशातून आयात केलेला माल दुसऱ्या देशात पुनर्विक्रीसाठी पाठविला जातो. उदाहरणार्थ भारतीय विक्रेते जपानकडून माल घेतात आणि तो माल आफ्रिकेला पुनर्निर्यात करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यवसाय कृतीचे वर्गीकरण हा घटक पाहिलेला आहे. तर स्वाध्याय म्हणून तुमच्या वहीमध्ये व्यवसाय म्हणजे काय हे सांगून व्यवसायाच्या कृतीचे वर्गीकरण करा. धन्यवाद.